माझ्या बहिणीला डावलून त्या दरिद्री बापाच्या पुरीवर काय भाळलात भाऊजी? या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही बहिणी. ठीक आहे रंजना, सावत्र असलं तरी भाऊ भाऊजाईचं आपलं जे नातं होतं ते संपलं असं समजू आणि व्यवहाराचं बोलू. हे बक्षकर, तुझ्यासाठी, शिक्षणासाठी, धंद्यासाठी मी हिच्या वडिलांकडून 40-50 हजार रुपये घेतले होते. त्यांनी तो खर्च तू त्यांचा जावई होशील्या आशेने केला होता, तो आता कसा फेडणार ते सांग आणि मग कोणत्या मुलीशी लग्न कर. ठीक आहे, तुमची पैन पै फेडल्याशिवाय मी लग्न करणार नाही. ते ठीक आहे हो, पण उद्या तुम्ही फसून यावर तुमचा काय भरोसा? मला कायदेशीर बॉन्ड हवाय. ठीक आहे, मला ही अट मान्य. सख्या भावानं बॉन्ड लिहून मागितला. शेखर भैया कलियुग म्हणायचं दुसरं काय, मामी नकार समजायचा. नाही पंत, मी लग्न करीन ते तुमच्याच मुलीशी करीन, पण त्यासाठी मला थोडासा अवधी हवा, कारण माझ्या भावाचं 40 हजाराचं कर्ज आहे आणि नवीन संसार करायचा आम्ही निदान 8 हजार रुपये तर हवेतच ना. हवेत हवेत, पण आम्ही मुलीकडील माणसं, एवढी रक्कम मिळेपर्यंत कसं थांबता येईल? माझा नाईलाज आहे, सॉरी. ठीक आहे शेखर भैया, अरे तुम्ही आमच्यासाठी सगळी नाती गोती सुख लाथाडलीत, आम्ही थांबू आणि शक्य तेवढी मदत करेन मी तुम्हाला पैशाची. पंत सुटा सुटा. थँक्यू. इला थांबायला तयार आहेस ना? बोल बोल ना. सात जन्म थांबायला तयार आहे मी. येतो. भूत भविष्य वर्तमान काळ कोणासाठी थांबत नाही महाराजा, ज्योतिषी थांबतो, हात बघतो, रेषा मोजतो, नशीब सांगतो. धंद्यात खोट, घरात तंटा, प्रेमातली अडचण, लग्नातला वांदा दूर करतो. मी कुठल्याही मुलीवर प्रेम केलं ना तर त्या मुलीचं लग्न होतो. हे जन्मोजन्मी घडत आलं महाराजा, तुझं प्रेम लैलावर, लैलाचं मजनूवर. तुला आवडली मस्तानी, मस्तानीला आवडला बाजीराव. बाजीराव तो स्कूटरवाला. हा जन्मी, या जन्मी, डोंट वरी डोंट वरी, तुझा हात पाहू. अरे तू काय करतो काय? आधी हात ठेव रे बाबा. डोंट वरी, तुझी राज वृषभ. तू म्हणजे बैल? बैल चंद्राला खुश करावा लागेल. पण मला निलाला खुश करायचंय. अरे चंद्र ग्रहाला खुश करावा लागेल रे. हा ग्रह नीला मेल मेल. ओहो नीला मेल. हा चंद्रकांत मणी हा हातात ठेवला ती कोणतीही मुलगी तुला स्वतःहून सेकंड करेल. सेकंड किंमत फक्त 100 रुपये. घ्या ना 100 रुपये घ्या ना. आणि हा पहा नीलमणी. नीलमणी हा हातात ठेवला ठेवला की दुसरी मुलगी स्वतःहून आलिंगन देईल. आलिंगन? किंमत बोला. 200 रुपये. 200 रुपये घ्या. आणि आणि हा पाठ चुंबक मणी. चुंबक हा आता ठेवला की मुलगी स्वतःहून चुंबन देईल. चुंबन. ज्योतिषी महाराज,
हा खडा हातात ठेवला ठेवला दुसरा हातात ठेवला ठेवला तिसरा कुठे ठेवू खिशात ठेवा आणि खिशातले 300 रुपये द्या चुंबनाचे 300 रुपये घ्या आणि हा खडा पहा नंतर चुंबनाच्या पलीकडे चुंबनाच्या पलीकडे अहो पुळ बुडवे अलिंगन दिल्यावर अलिंगन दिल्यावर चुंबन घेतल्यावर घेतल्यावर पुढचं काही करायला तुमचा खडा कशाला मी आहे ना खडखडीत आत्ता जातो खड्याची प्रचिती तर पाहूया चल चावट अरे वा वा काही ओळख नसताना या ललनाने असं केलं मग नीला सुद्धा मज्जा नीला शिव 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 अरे वासू नीला आमच्या नीला ताईला पाहिलंस का रे तिलाच तर पाहतोय अरे भाजी आणायला गेली अरे पिशवाच नाहीशी विसरली काय नीला भाजी आणायला गेली आहे याहू तिला पाहू नीला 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 हा पिला नीला मला पण अगं पण हे सगळं हातात घेतल्यावर मी तुला आलिंगन कसं देणार काय तुझं चुंबन कसं घेणार घरी चावटपणा इथे रस्त्यावरही चावटपणा खडे चुंबनच्या मारी अलिंगांच्या मारी मधुते ज्योतिषा आज जन्म ब्रह्मचारी राशी तुझ्या पोराचं सुद्धा लग्न होणार नाही दहा लोक आले 250 रुपये 100 लोक आले 2500 मग 5000 मग 10000 मग 15000 25000 अरे साला दिगंबर तू महिन्याच्या अखेरीला कसला सपना बघते रे आणि पैशाचा आणि ते सुद्धा चालते चालते शेठजी मधल्या मुलीचं लग्न ठरले 25000 गरज आहे अरे मग त्यात काय उद्या पगार झाल्यावर 100 वेळा मोजायचं 25000 काय 60000 मिळतील इडियट गदा हे बघ तुझा जर आता सपना बंद नाही झाला ना तर तुला नोटीस देईल आणि कायमचा पेढीवरून काढून टाके लक्षात ठेव सपना बघते साला सपना शेठ जी सपनात ती रक्कम प्रत्यक्षात कशी उतरेल याचा विचार करतोय मी अरे तमे तो साला घाटी तो घाटीच रेवाना अरे शाला तुम्ही कारकुनच राहणार रे कारकुनच शेठजी तुमचे वडील इथं आले ते एक लोटा घेऊन लखोपती झाले मी का नाही होणार ओ पंत तुमचं ब्लड प्रेशर बरोबर आहे ना डॉक्टर बोलू का चुप माझी बॅग घे छत्री घे हे घे अहो काय करताय काय हे तुझ्या शेठजीला विचार पेढी सकट काय किंमत होती ती शेठजी सकट पेढीला विकत घेईन म्हणतो मला विकत घे माझ्या पेढी सकट हो ना गेला साला कामातून गेला रे त्याच्या डोशक्याचा कसा खोका झाला मालक शेंडे हॅलो हॅलो अरे कोण आहे अरे अरे काय किती दिवसांनी भेटलास बाबा अरे बाबा तू इकडे कसा काय तू माझा दोस्त मला एक 2-3 महिन्यासाठी तुझ्या लॉज मधली खोली हवी काय म्हणतो एक बिझनेस करायचं म्हणतो आता बिझनेस म्हटलं मग तुझ्या लॉजचं नाव देणं आलं मग देतोस का अरे पण तू आणि बिझनेस कोणता बिझनेस अरे ते हळूहळू समजेल बरोबर तुला खोली नक्की देतो 11 नंबरची खोली आजच मोकळी झाली आहे दावाई कसा मिळेल अचूक सल्ला 25 रुपये मनी ऑर्डर ने पाठवा
गुपचुप लॉज, 11 नंबर ची रूम, मुंबई नंबर 13, आपला क्ष, चला, ये जमलं. अयो, वर दक्षिण इलादे मापले वेणु नेर वार्ता यावप्प, 25 अनुप्पु. अहो, ही जाहिरात पाहिलीत का? कसली जाहिरात आहे? सन इन लॉ विदाउट डाउरी, बिन हुंड्याचा जावई फक्त 25 रुपयात. अरे वा, बिन हुंड्याचा जावई फक्त 25 रुपयात का? हो ना. मी सांगतो तुला, अगर निदान 5-25 लोक तरी या जाहिरातीला फसतील बघ. बरोबर, आपल्याला मुलगी नाही, नाहीतर आपण सुद्धा फसलो असतो. रूम नंबर 11. हो, हीच खोली आहे. काय छे सल्लागार? हो हो, मीच आपण. हो, म्हणजे किती आहे? 25 रुपयाच्या 30. 30 मनी ऑर्डर? अरे वा वा वा, सही नंतर करतो. 10 रुपये बक्षीस. अरे वा, थँक यू. कुठे सही करू? ते करा आता काय? नाही नाही, मागे करायचं. आणि इकडे आण श, शक्यतो बिन हुंड्याचा जावई बघा. मागितलं हुंडा मागणं बेकायदेशीर असं सांगा. एवढंही करून मुलीचं लग्न होत नसेल तर हुंडा देतो असं सांगून देऊच नका. छ सल्ला गार. छ सल्ला. श्रीमती जाफराबादी महिस्का गाळ मचा. रेडे पण हुंडा घ्या लागले. काय पंत, नमस्कार. आज इकडे कुठं? गुपचूप गुपचूप. तुमची हुंगेगिरी इथं चालवे का? नाही, तुम्ही ताकीद दिलीत, खबरदार घरात पाऊल टाकाल तर. म्हणून बरोबरच, म्हणून भावी जावई या नात्यानं तुम्हाला मान देऊन रस्त्यावरच गाठलं. गुपचूप गुपचूप सासरे बुवा. कोण कुठचा सासरा? आता तुमच्याकडनं हुंडा न घेता मी जर निलाशी लग्न केलं तर मी तुमचा जावई, म्हणून तुम्ही माझे सासरे. चुप, हरामखोर वाचा. एक शेजारी म्हणून तुझी गय करतो. तुला स्पष्ट सांगतो, नीलाचा नाद सोडून दे. हो, शेखरची ते लग्न ठरलंय त्या खटपटीत. काय, नीलाचं लग्न ठरलं? हो. ए मेरे दिल कही और चल, नीला तो हात से चली गई. चुप रहा बेरहम सासरा. कन्याकुमारी रामेश्वरम अविनाश तांबे भांडो. प्रियक्ष, माझ्या आई वडिलांना 5 मुली असल्याने ते नेहमी काळजीत असतात, म्हणून आम्हाला खूप वाईट वाटत. माझा बसचा खर्च वाचवून मी हे 25 रुपये पाठवते. कृपया बिन हुंड्याचा जावई कसा मिळेल ते कळवावं, म्हणजे माझ्या आई वडिलांची काळजी दूर होईल. आपली नीला दिगंबर अवधूत. लीला, खरंच का तू कॉलेजच्या पिकनिकला येणार नाहीस? नाही. का ग? माझ्याजवळ पैसे नाही आहेत. अगं पण कुण्या, तुझी लैला ट्रीपला येत नाही? नाही रे, ती यायलाच हवी. तुम्ही थांबा, मी आलोच. मिस लीला, पैसे नाहीत म्हणून तुम्ही कॉलेजची ट्रिप कॅन्सल करू नका. हे घ्या पैसे. आणि खरं सांगू का, तुमच्याशिवाय कॉलेजच्या ट्रिपला मजाच येणार नाही. घ्या ना, घ्या. माफ करा, मी जरी गरीब असले तरी दुसऱ्याच्या मेहरबानीवर ट्रिपची मजा घ्यायला मला आवडणार नाही. आय एम सॉरी. काय ग पमा, कुमारची तब्येत ठीक नाही आहे का? ठीक आहे का? नाही, तो आज ट्रिपला जाणार होता ना. काय झालंय कुणास ठाऊक? काय रे कुमार, व्हॉट्स द मॅटर? काय नाही, माझा एक जीवलग मित्र ट्रिपला येणार नाही म्हणून. मित्र? कोण मित्र? लीला. लीला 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 लीलाधर लीलाधर लीलाधर.
आणि म्हणून तो ट्रिपला जाणार नाही आहे. ईशा वेडा कुठला? हृदय स्वामीनी, कॉलेजच्या भुक्कट ट्रिपला जायला मिळालं नाही म्हणून नाराज होऊ नकोस. तू माझी हो, आपण जीवनाच्या सफरीला जाऊ. तुझा हृदय चोर.